या कार्यक्रमाची पत्रिका पाहता यशवंतराव चव्हाण यांचा एक सुंदरसा फोटो पत्रिकेवर आहे आणि या यशवंतराव चव्हाण ज्यांनी महाराष्ट्र घडवला त्या यशवंतराव चव्हाणांवर अमरावती चांदूर बाजारचे माझे मित्र आहेत नितीनजी देशमुख, त्यांनी एक सुंदर असं यशवंत गीत लिहिलं आहे. मी आदरणीय लुलेवर सरांच्या समोर ते गीत ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची एक झलक ठेवतो आणि मग माझी 2 ओळीची कविता. गीताचं नाव आहे यशवंतराव. समतोलाचे सहकाराचे, समतोलाचे सहकाराचे अभेद्यायसे नाव यशवंतराव, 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 यशवंतराव. सुजलाम सुफलाम केली अवघी महाराष्ट्राची माती, शेती आणिक उद्योगाने हात धरुनी हाती. उजेड पेरून स्वप्न फुलवले अंधारावर घाव यशवंतराव, यशवंतराव. महाराष्ट्राच्या इमारतीची तुम्हीच पायाभरणी, एकच केली कर्तृत्वाने कथनी आणिक करणी. वाहू लागली विकास गंगा जोमाने भरधाव यशवंतराव, यशवंतराव. कृष्णाकाठी युगांतराची अक्षर अक्षय पाने, सह्याद्रीचे वारे गाती ऋणानुबंधी गाणे. अमीट आहे अभंग तुझिया, अमीट आहे अभंग तुझिया साहित्याचा गाव यशवंतराव, यशवंतराव. प्रेम जिव्हाळा आपुलकीचे पाठीशी अनुरेणू, सावली होऊन उभी माऊली यशवंताची वेणू. बुलंद वादळ माथा करीतो, बुलंद वादळ माथा करीतो पराजया मज्जाव यशवंतराव, यशवंतराव. तुमच्या विचार आचाराचे पांथिक सगळे आम्ही, विकास आणिक विचारधारा